सबसे कातिल गौतमी पाटील आता कणकवलीत येतेय। निमित्त आहे कणकवलीमधील सुपर ग्राहक मॉलच्या भव्य उद्घाटनाचा। 9 जानेवारी सायंकाळी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती समोर तेलियाळी रोड कणकवली इथं हा मॉल आहे। गौतमी पाटील सोबत मराठी बिग बॉस फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि कॉमेडी किंग ओम यादव यांची उपस्थिती असणार आहे। याचा आढावा घेतलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच गौतमी पाटील ही येत आहे आणि त्याचं निमित्त आहे कणकवलीतील सुपर ग्राहक मॉलच्या उद्घाटन आणि हळदीकुंका प्रसंगी। आपण पाहत आहोत कणकवलीच्या ह्या उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरील जी जागा आहे या ठिकाणी गौतमी पाटील येत आहे। महाराष्ट्रातील लावणी सर्वाधिक म्हणून गौतमी पाटील हिला ओळखलं जातं आणि ती या कणकवलीमध्ये या पटांगणावर येत आहे। तिचा हळदीकुंकू कार्यक्रम देखील त्या निमित्ताने होणार आहे आणि याच अनुषंगाने कणकवली सुपर ग्राहक बाजारचे जे शिंदे साहेब आहेत ते आपल्या सोबत आहेत। शिंदे साहेब, गौतमी पाटील ही पहिल्यांदाच सिंधुदुर्गात येत आहे, काय नियोजन असेल एकंदरीत आणि तुम्ही तुमच्या कार्यक्रमासाठी खास ती येते, काय सांगाल? सध्या आपण कणकवली आणि कुडाळ ह्या दोन आपल्या संस्था आहेत आणि आपण आता गेली 10 ते 15 वर्ष झालं कणकवलीच्या लोकांच्या सेवेसाठी आम्ही आहोत। रास्त भाव आणि उच्च क्वालिटी देण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न केलेला आहे आणि दरवर्षी आपण हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम ठेवतोच। जानेवारीमध्ये महिलांसाठी खास तो कार्यक्रम असतो। त्याचवेळी आता आपण असं झालं आहे की नवीन शॉपचं आपण नवीन जागेत स्थलांतर करतो आहे। लोकांची अपेक्षा होती की जरा थोडं मोठं करा, मोठ्या जागेत पाहिजे आपल्याला, म्हणून यासाठी मी एक प्रयत्न करून आम्ही नवीन साधारणतः 2 ते 3 हजार स्क्वेअर फूटमध्ये आपण ते चालू करतो आहे आणि भव्य मॉल असा करतो आहे आणि त्याचं ओपनिंगसाठी आपण गौतमी पाटील आणि जान्हवी किल्लेदार यांच्यासोबत ओपनिंग साधारणतः ठीक 9 जानेवारी रोजी 4 ते 6 या वेळेत घेतले आणि त्याच वेळेत आपण हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम घेतलेला आहे आणि एक महिलांचा एक चांगला सहभाग मिळतो, आपल्याला चांगलं सहकार्य मिळतं। याच्यासाठी त्यांच्या आणि उत्साह वाढावा याच्यासाठी आपण होम मिनिस्टरचा सुद्धा कार्यक्रम घेतलेला आहे। त्यासाठी ओम यादव अभिनेता आणि गौतमी पाटील आणि जान्हवी किल्लेदार सुद्धा होम मिनिस्टरमध्ये उपस्थित असणार आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी आपल्याला आणि ह्या कार्यक्रमात आपल्याला गौतमी पाटील इथं उपस्थित राहिल्यानंतर महिलांसाठी आपल्याला बक्षीस वितरण किंवा ह्यासाठी ती उपस्थित असणार आहे। निश्चितच तुम्ही म्हणताय साधारणतः किती महिला येणं अपेक्षित आहे आणि कसं कार्यक्रमाचं नियोजन असेल? साधारणतः 1000 महिला उपस्थित असतील, असं 1 ते 1,500 महिला उपस्थित असलं आमचं एक असं त्या पद्धतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि इथं आम्ही महिलांसाठी ज्या उपस्थित महिला राहणार यांच्यासाठी आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे। त्याच्यासाठी आपण वॉशिंग मशीन पहिलं, त्याच्यानंतर दुसरं बक्षीस आपण मिक्सर ठेवलेले आहेत, 5 नथनी ठेवलेल्या आहेत, 10 गॅस शेगडी ठेवलेल्या आहेत, 10 कुकर ठेवलेले आहेत। हा इथं उपस्थित असणाऱ्या महिलांसाठी आपण तो लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवलेला आहे। आत एंट्री करतानाच त्यांना ते लकी ड्रॉचं एक तिकीट दिलं जाईल आणि ते त्यांनी डब्यात टाकल्यानंतर त्याचं आपल्या इथं लकी ड्रॉ होणार आहे आणि हळदी कुंकासाठी नेहमीप्रमाणे आपण एक कप सेट किंवा हे देणार आहे आणि ज्या महिला या आपल्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रममध्ये स्टेजवरती सहभागी राहील या प्रत्येक महिलेस आपण एक वेगळं गिफ्ट हॅम्पर देणार आहे। निश्चित महिलांसाठी एक पर्वणी आहे, कणकवलीवासियांना काय आव्हान कराल? मी एकच म्हणेल की गेले 10 ते 15 वर्ष जे तुम्ही मला सहकार्य केलं आणि जे तुम्ही माझ्यावर भरभरून जे प्रेम दाखवलं तसंच इथून पुढे मला चांगलं सहकार्य करा। मी माझ्यापर्यंत जे काही आपल्याला डिस्काउंट किंवा काही करता येईल, ग्राहकांना जे देता येईल ते मी भरभरून देईल। तुमचं सहकार्य असंच राहून दे आणि माझ्या या कार्यक्रमाला तुम्ही 4 चांद लावावेत आणि तुमची उपस्थिती असावी एवढंच माझं कणकवलीवासियांना म्हणणं आहे।
निश्चितच आपण पाहिलं की शिंदे यांनी सांगितलेलं आहे कणकवली असं उपस्थित आहे, पण गौतमी पाटील ही पहिल्यांदाच सिंधुदुर्गात येतात आणि सुपर ग्राहक मॉलच्या उद्घाटनासाठी. त्यामुळे सर्वजण आता आतुरतेने वाट पाहत आहेत की गौतमी पाटील यांना बघायला मिळणार आहे. कारण आपण टीव्हीवर असेल, मोठ्या पडद्यावर असेल, यांना गौतमी पाटील यांना पाहतोय, पण आज आपण म्हणजे 9 तारीखला स्वतः आपण प्रत्यक्षात गौतमी पाटील आणि त्यांचे जे साथीदार आहे, अन्य जे आहेत ते किल्लेदारावर यांना पाहणार आहोत. आणि त्याचा जो जे उपलब्ध झाले आहे ते म्हणजे ह्या शिंदे साहेबांमुळे, आणि त्यामुळे आता कुठेतरी कणकवली असं ह्या कार्यक्रमाची वाट पाहतात एवढंच आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली.